आमची दिल कॅडबरी खाते. तुम्ही पण तुमच्या लोकांना कॅडबरी आणा. कशी खाते आहे? चाटून चाटून खाते आहे. आज आमच्या दिलने टिक्का पण लावलाय. कॅडबरी कोणत्या फ्लेवरची सांग? खेकडा फ्लेवर, खेकडाची, क्रॅब फ्लेवर आहे, क्रॅब. खेकड्याची. आपले कशी असतात, मिल्क असतात, व्हॅनिला चॉकलेट. ह्यांचे सर्व फिशचे आयटम. टूना, खेकड्याची आहे टूना, मॅक्रेल, क्रॅब. आणि तिला सवय आहे, ती हे चाटणार फक्त या स्टूल वरती चढून. खाली देणार तर ती पळते. कशी चाटते बघा. त्याला वास पण येतोय ना, खेकड्याचाच येतोय. नारळवाली आली आहे. नारळ घ्या, नारळ. आता नारळी पौर्णिमेसाठी नारळ लागतील ना, नारळ घ्या. मी 22 रुपयाला आणले, तुम्हाला 25 रुपयाला देते. 2 रुपये एक्स्ट्रा कमिशन, 3 रुपये. आणि किती नारळ आणले ते बघा. आणि नारळ बघा मोठे मोठे आणले आहेत. 6 नारळ आहेत. नारळ बघा किती मोठे आहेत. कशासाठी नारळ आणले आज? आणि नारळ आणले नारळी पौर्णिमा करण्यासाठी, नारळ फोडण्यासाठी. आज मी नारळ फोडणार, तुम्ही पण माझ्या बरोबर फोडा. आज आपण घरात नारळी पौर्णिमा साजरी करूया. चला मग तुम्ही एक नारळ घ्या, मी एक नारळ घेते. कोणाचा फुटतो नारळ बघूया. तुमचा नारळ फुटला तर तुम्ही घेणार, आणि माझा नारळ फुटला ना की तो तुम्ही घ्यायचा. चला शर्यत लावूया. आज मी दिल बरोबर नारळी पौर्णिमा खेळणार आहे बघा. दिल पण नारळ घेते बघा. चल दिल, चल नारळ घे. चल पकड नारळ. तर तू एक नारळ पकड, मी एक नारळ पकडते. चल नारळ फोडूया. चल नारळ फोडूया. अगं चांगली आहेस तू. तू बरोबर आहेस. टीका पण लावलाय बघ. टीका लावलाय ना. आता कसं माहितीये का, नारळ फोडताना हाताला लागू नये ना, म्हणून हाताला बांधायचं पहिलं. हाता बांधायचा आणि नारळ पकडायचं, म्हणजे कसं हाताला लागणार नाही. आज आपण नारळ फोडायची शर्यत लावायची आहे. बघूया कोण जिंकतं. आता तुम्ही सांगा, तुम्ही माझ्याबरोबर किती जण आहे, पप्पू बरोबर किती जण आहे. बघा माझ्याबरोबर आला तर फायदा आहे. रोज नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटेल. पप्पू बरोबर आलात का तर माहितीये ना तुम्हाला पप्पूची रेसिपी. मग चला करूया सुरुवात. पप्पू हरतो काय मी हरते, बघूया. बघा नारळ कसे पकडले. पडू नको फक्त. मार, तुला पहिला चान्स मारायचा. मी पहिला मारू. तुझा नारळ फुटला तर मला द्यायचा, दुसरा नारळ घ्यायचा. ज्याचा पण नारळ फुटेल ना, क्रॅक पण पडली ना नारळाला, हा तरी पण पाणी पण आला तर तो आउट. मार. किती वाजेपर्यंत पाहिजे, फुटला पाहिजे असं नाही. तू एकदा मार, मी एकदा कोणाचा मारते. तरी नारळ फुटला पाहिजे. नारळ लय मजबूत आहेत, फुटायच्या भेटत नाहीत, म्हणजे चांगलं आहे ना. आपल्या बाजूला आहेत ते नारळ पण. हाताला बांधले असं बांधा असं. सुटतंय ना. तुम्ही विचार करा, विदाऊट तुम्ही टाळ्या वाजवा तिथे. तुम्हाला एक सांगतो, आताच हे किती हर्ट होते, म्हणजे किती लागते हाताला ते. आम्ही डबल लेअर बांधली तरी, आणि जर लेअर नाही बांधली तर किती लागू शकते. तुम्ही टाळ्या वाजवा तिथे. मी जिंकणार बोला, मी जिंकणार बोला. काकी जिंकणार, काकी जिंकणार असं बोला. बापरे, माझा हात दुखायला लागला. थांबा. हा दिसला लाल तुम्हाला? अजून तो नारळ काय, अजून तो काय नारळ काय फुटलेला नाही. बघा माझा पण हात सोड, मी दाखव इकडे. हातात ठेव. लेअर घे डबल. आपण शेंडी धरून फोडूया. नाही, तू पकड जरा. असं अजून नको थांब. ते पिक्चर मध्ये दाखवतात ना, काय फुटत नाही काय बाबा. हाताच्या खाली डबल लेअर ठेव, इकडे डबल लेअर ठेव. तिथे डबल ठेवलाय. आणि अंगठा पुढे काढू नको. आम्ही आणलेले 3-3 फोडायला, इकडे एकच आमच्याकडून फुटत नाही. इकडे 4 आणलेले बघा, तुम्हाला दिसतात ते माझ्या हातातले, आणि हे 2.
आम्हाला वाटत आम्ही एवढे 4 फोडू शकतो, ते राहू दे साईडला. एकच फुटला तरी नशीब. माझा हात तोडशील. असं जोरात मारायचं असतो, मग फुटणार नाही. खेळायचा असतो, नारळ फोडायचा नसतो, हा, मग खेळ. खेळायचं असतो. तू घाबरली चाल तिकडे. घाबरली, माझा हात तुटेल. घे. हा बघा, मग का कोणाचा फुटला बघा, दिसला का? माझा फुटला. तर हा नारळ कोणाचा? कोणाचा? हा, तो नारळ तुझा. हा माझा नारळ झाला. हा, हे दोन तुझे नारळ आहेत. हा, माझे 3 तिकडे आहेत. हा. मग माझा एक झाला. घे तुझ्या हातात परत. आम्ही कसं म्हटलं, जरा प्रेमाने फुटू दे, जरा फुटू दे. अरे वा, म्हणजे हारणार तरी स्वतःच. बघ जिमचा फायदा बघ, जिमचा फायदा बघ. पाणी पिया, पाणी पिया, पाणी पिया. एका फटक्यात. मम्मी चांगली रेसिपी खायला देतेस मला. तुम्हाला माहिती आहे, आई कधी जिथून नाही दाखवत मुलाच्या अरे, समोर. आहे की हे कोणती गोष्ट आहे? आई मुलाला चितवणार की नाही? मग बरोबर. अशी थोडी असं आई मुलाला जिथं. मग तू मारला फटका एकच. ठीक आहे, हा मम्मीचा लास्ट, तिसरा. तू मारते? मी पाहते. अरे वा, हे तर चांगली गोष्ट आहे. म्हणजे आता बघा माझे किती कलेक्शन झाले तुम्हाला दाखवतो. 2 फुटलेले, हे 2 फुटलेले माझे, जाऊ दे, बिचारा जितू दे ना. आणि 3 नॉर्मल वाले माझे. जितू दे, जितू दे. किती खुश आहे. हम्म. जितल्यावर किती खुश आहे बघा. हरला असता ना तो तोंड एवढा झाला असता. मी नाही हो, मी तर गेम खेळतो, तर तू हारायला लागली. कधी पण बेसवर जरा जास्त घट्ट ठेवा. जर तुम्ही घरी ट्राय करा, खेळ मस्त वाटतंय जरा काहीतरी. बघ, कारण कोणालाच माहित नसतं की कोणाचा नारळ फुटणार इकडे. बरोबर ना? बरोबर का? 2 3 4 5 टॉल वरती 6. माझाच नारळ फुटला. या, आता कोणाचा फुटला बघा. पाणी पडेल. सोड. हा बघा. माझाच नारळ फुटला. बिचारा जितू द्यायला जितला तो बरं झालं ना, थोडा खुश तर राहील. मग माझ्या किती काल, म्हणजे तुम्हाला हा गेम समजला? हे माझे नारळ आहे ना, 3 नारळ फुटले, ते पप्पूनी घेतले. पप्पू तिथला. म्हणजे हा गेम कसा झाला? हे 3 फुटलेले बघा, 1 2 3 फुटलेले आणि 3 चांगले. म्हणजे हे माझे सर्व नारळ झाले. तुझे नारळ झाले, तुझा सगळा फायदा झाला. चला आता मला 2 नारळ. नाही, सुरुवातीला सांगा कोण जरा मम्मी बरोबर होतं, सांगा जरा. माझ्या बरोबर असेल तर मी एक नारळ दिला असता तुम्हाला. कोण होते? कोण पण नाही, तुझ्या बरोबर कोण नाही होते माझ्या बरोबर. पण काय माहितीये, त्यांना पण दया आली. त्यांनी पण म्हटल्याने जाऊ दे, पप्पूजी तू दे, पप्पूजी तू दे, पप्पूजी तू दे. जाऊ दे. 3 फुटलेले आपल्या रेसिपीला घे. आता मला रेसिपीला, आज मला मी काय बनवणार माहितीये का? हे पण फोडून दाखवू का तुम्हाला? नको. कसा वाटला तुम्हाला गेम? कसं वाटलं गेम बघा. तुम्ही पण आज नारळला ना घरामध्ये, आणि नारळी पौर्णिमा साजरी करा. बाहेर जायची काही गरज नाही नारळी पौर्णिमा साजरी करायला. आणि तुम्हाला माझ्या एक्सपिरियन्सनी सांगतो, एक्सरसाइज करणं खूप गरजेचे असते. बघा, टायमाला आपली बॉडी, आपली एनर्जी, आपले मसल्स कधी कुठे कामाला येतील ना आपल्यालाच माहित नाही. आता मला पण वाटलं नव्हतं मी एका फटक्यात नारळ तोडे, मला माहित नाही, कारण मी आयुष्यात कधी नारळ पौर्णिमा, नारळ मला एक्सरसाइज झाली ना. आणि तू सांग, मी कधी नारळ पौर्णिमा साजरा केलाय का? कधीच नाही. मी कधी फटका मारलाय का कोणत्या नारळ? तो कधीच बाहेर गेला नाही, त्याला माहिती पण नाही कसली नारळी पौर्णिमा आहे. आता एक्सरसाइजचा तुम्हाला एक फायदा सांगतो. म्हणजे जर मी बाहेर जो नारळ फोडतोय तर माझ्यात तेवढी एनर्जी आहे, तेवढी माझ्या स्ट्रेंथ आहे की मी नारळ फोडू शकतो आरामात. आणि नारळावरती पण आहे, ते एक डिफरंट गोष्ट आहे. म्हणजे तुम्ही एक्सरसाइज पण करा, चांगले घरगुती रेसिपीज खा, आणि मस्त राहा, स्वस्त राहा, आणि आमच्या रेसिपीज बघा करा, शेअर करत राहा. आज पप्पूचा चांगला फायदा झाला 3 नारळ. पण त्याचा फायदा काय, मलाच रेसिपी बनवायला. नाही, पण त्यांचं नुकसान झालं नाही तर त्यांना दिलं असं मी एक माझ्या साईडला असते तर. नको, चला आपण रेसिपी बनवूया. रेसिपी बनवायच्या वेळी मम्मीच्या साईडला राहायचं, गेम आणि बाकी ब्लॉगच्या वेळी माझ्या बरोबर राहायचं, तर तुमचा फायदा होणार. पण त्याच्या रेसिपीला नाही, त्याच्या रेसिपी अशीच असतात साधे. चला आपण सर्वांनी रेसिपी बनवूया. मला मदत करा. आज खोबरं किसा, नारळ फोडले तर आपण आहे, पण आता खोबरं किसायचं, ते भाजायचं, सगळं करायचंय. चला किचन मध्ये. नारळ तर फोडले आम्ही, पण सर्व खाली पाणी झाले.
हा म्हणजे होणारच ना. दिलूचं चीज जर तुम्ही विचाराल तिने काय खाल्लं तर हे खाल्लं बघा. क्रीमी क्रॅब फ्लेवर बघा. का मांजरींना खूप आवडतं हे. तुम्हाला बघायचं काय आहे कितीला आहे तर 80 रुपीजचे 4 म्हणजे 20 रुपीजचा एक हे कॅडबरी 20 रुपीजचे. पाहिजे दिलू तुला? पाहिजे नाही. आणि एका टायमाला एकच द्यायचं. कधी पण डॉक्टर सांगितलं ते एका टायमाला एकच द्यायचं. पाहिजे पाहिजे नाही देणार. पाहिजे तर घे घे घे. इकडे मम्मीची तयारी चालू आहे. कसली? खोबरं किसते. चलो करू. हे पहिलं आहे ना त्याची सगळी किशी काढून घेतली बघा. नाही तर आपण नारळ फोडायच्या आधी त्याची किशी काढतो ना. आणि आपण किशी काढतो ना आजूबाजूची तेव्हा ही शेंडी मेन काढायची नसते. काय दिल आवाज देते बघा. दिलला एका चॉकलेटने नाही भागलाय. पण तिला टायमाला एकच चॉकलेट द्यायचं असतं. हा त्याच्यात खूप पावर आहे ना. आमचे दिल बघा टर्न करतो. आणि तिला चिच्ची पण आहे केलेली. दिल बघ. तिची तब्येत नाही बरी होती म्हणून तिला आम्ही चॉकलेट आणलेलं ते काहीतरी खाऊ दे. तिचं खाणं दाखव मी त्यांना. हा. चल तू हे कर मी त्यांना तिचं खाणं दाखव. तिच्यासाठी आम्ही स्पेशल खाणं आणलेला. बाई जरा कवर धुवून आमची. दुसरा काय हे बघा तुम्हाला दिसतंय. आता इथे बघा ही तिची मांदेली फ्राय आणि ह्याच्यात हे काही कोथली मच्छी मम्मी कुपा. हे कुपा तिने खाऊन टाकलं बघा. कुपा फ्राय खाते ती म्हणजे तळलेलं विदाऊट मसाला मीठ एकदम कमी. आणि हे कच्चा पण खाते कधी कधी आणि भाजलेला पण खाते ती है ना. हे तिचं खाणं. हे 2 वस्तू तिचे कॅट फूड 3रा आणि ते तिची कॅडबरी 4था. हे 4 वस्तू आणि 5वा असतो तिचा अंडा बॉइल्ड अंडा. अंडा आता केलेलं नाही. हे 5 वस्तू ती खाते आमच्या घरी. चिकन बंद आहे कारण कोण आणत नाही चिकन. ती महिनाभर पाळते पण आता कसं ती आजारी होती ना श्रावणाच्या आधी म्हणून तिला आम्ही श्रावण नाही पाळायला दिलंय. पाळते म्हणजे कॅट फूड खाते. हे बघा म्हणजे महिनाभर ती मच्छी खात नाही. आमच्यासारखीच राहते. पण आम्हीच तिला जबरदस्तीने आणले या महिन्यामध्ये. बिचारी आजारी आहे ना म्हणून. आता बरी झाली आहे. आता धावते खेळते आमच्या बरोबर. मला दुसरा ताटात जा. मी तर वर व्यवस्थित बसले तर याचा खोबरा आहे ना पहिला किसून घेते. नंतर आपण खोबरा किसून झाल्यावर गॅसकडे जाऊया. चला खोबरा पण आपला किसून झालाय. आता आपण किचनकडे जाऊया. ए बाबू ए बाबू हे गुळ असा किसून घ्यायचा. आपले खडे असतील ना गुळाचे तर असा गुळ आहे ना किसून घ्यायचा सुरीनी. नाही तर आपण किसणीवर किसला तरी पण चालेल. पण किसणीपेक्षा आहे ना असा सोपा आहे बघा सुरीनी. आता आपण पीठ मापून घेऊया. हा 1 कप आहे. एका साईडला ओतलाय बघा. आता पीठ मापून कशाला दाखवते म्हणजे तुम्हाला पण अंदाज समजेल ना. आणि समजा पीठ कमी जास्त झालं तर ते काही फुकट जात नाही. आपण त्याचे चपात्या करू शकतो, पुऱ्या करू शकतो. म्हणजे 2 कप पीठ आहे बघा. आणि बघा अर्धा कप गूळ घेतलाय आणि आपला 1 नारळ आहे. हे आपल्याला लाटायला पीठ लागेल ना म्हणून आपलं सुका पीठ थोडं काढून ठेवायचं. आता आपण पिठामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं. म्हणजे आपल्याला पाव चमचा, जास्त पिठाचे तर अर्धा चमचा असं मीठ टाकायचं. आता बघा थोडीशी म्हणजे 2 चिमटी समजा 2 चिमटी हळद टाकायची म्हणजे थोडा कलर येईल. आता आपल्याला खुसखुशीत पाहिजे ना. आपले कोणती पण गोष्ट आपल्याला खुसखुशीत पाहिजे असेल अशी खुसखुशीत मऊ तर आपण त्याच्यामध्ये 1 चमचा घी टाकायचा. आणि आपल्याला कडक जी गोष्ट पाहिजे ना कुरकुरीत आणि कडक गोष्ट पाहिजे असेल ना अशी आपल्याला डिश बनवायची आहे तर आपण त्याच्यामध्ये आहे ना तेल टाकायचा. चांगलं घी टाकलंय ना आपण, तूप टाकलंय ना तर आपण कसं माहितीये सगळं मिक्स करून घ्यायचं पहिलं आणि त्याच्यानंतर आपल्याला पाणी टाकून मळायचं आहे.
आता हे पीठ आपल्याला पाणी टाकून मळून घ्यायचं आहे. आणि हे पीठ कडक नाही, पातळ नाही, चपातीचं मळतो ना तसं. दिल आवाज देते ना बाहेर. पंखा न लावला म्हणजे आवाज येते. पंखा लावा. चल किचन में चल. पीठ आहे ना चांगलं पाणी टाकत आहे ना चांगलं मळून घ्यायचं. 5 मिनिटं तरी पीठ चांगलं मळायचं. म्हणजे आपले पोळ्या कसे माहितीये चांगले लुसलुशीत आणि नरम होतात. पीठ बघा चांगलं मळून घेतलंय, एकदम मऊ मळून घेतलंय. आता हे आपल्याला झाकून ठेवायचं आहे. आता हे खोबरं आहे ना आपल्याला थोडं बारीक वाटून घ्यायचं आहे. आता बघा खोबरं वाटून घेते. पाणी नाही टाकायचं आहे, सुकात जरा बारीक करून घ्यायचं आहे. थोडा थोडा वाटून घेते. आता आपलं खोबरं बघा सगळं टाकून घेतलंय. आपलं सगळं खोबरं बघा वाटून घेतलंय चांगला. म्हणजे थोडा बारीक करून घेतलाय. आपला किसलेलाच होता बारीक, तरी पण मी बारीक करून घेतलंय. आता आपल्याला आहे ना सारण बनवायचं आहे. पण त्याच्या आधी थोडा आहे ना थोडा बघा मी घी टाकते कढईमध्ये. आता आपलं घी टाकलंय बघा. आता त्याच्यामध्ये हे गूळ टाकते. गूळ चांगलं आहे ना वितळून घ्यायचं आहे. आता तुम्हाला वाटेल घी कशाला टाकते सारणामध्ये. सारण कसं मोकळा होतो, लुसलुशीत सारण होतो आणि मोकळा पण होतो, चिकट होत नाही. त्याच्यासाठी थोडा घी टाकायचा. आपल्याला गुळाचा पाक नाही बनवायचा आहे. गुळ आहे ना वितळवून घ्यायचा आहे. आता गुळ बघा चांगला वितळलाय. आता त्याच्यामध्ये मी हे खोबरं टाकते. खोबरं टाकलं की हे मी ड्रायफ्रूट घेतलंय. म्हणजे 7-8 काजू घेतले, थोडे 2-4 बदाम. हे असं सगळं जे आपल्याला आवडेल ना ते आपण ड्रायफ्रूट टाकायचं. आणि बारीक पावडर करून घेतली आहे. त्याची मी बारीक पावडर करून घेतली आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला थोडी वेलची पावडर टाकायची आहे. आता हे आपलं चांगलं गरम करून घ्यायचं मिश्रण. आता थोडं आहे ना असं 2 मिनिटं चांगलं ढवळत राहायचं. म्हणजे ते खोबऱ्याचं पाणी आहे ना ते जरा चांगलं शिजतो आणि खोबरा पण शिजतो चांगला. आपलं मिश्रण बघा मस्त झालं एकदम सारं. सुगंध एवढा सुटलाय ना. तुम्हाला पण तिथे सुगंध येत असेल त्याचा. आता मी गॅस बंद करते आणि सारण आहे ना ते एका प्लेट मध्ये काढते. दिलू चल मला मदत करायला बाबू. आता आपलं सारण पण आपलं तयार झालेलं आहे. आणि आता आपलं पीठ बघूया. आता पीठ चांगलं मळून घेते. पीठ एकदम मस्त झालं, एकदम छान मऊ झालं एकदम बघा. तरी पण आहे ना असं चांगलं मळून घ्यायचं घेताना. आता याचे छोटे छोटे गोळे करायचे. आता अशी एवढी गोळी घेतली बघा. आता याची अशी पारी करायची मोदकासारखी. मी काय करते ते सांगितले नाही आहे. अशी पारी करायची आणि आता याच्यामध्ये आपण पिठामध्ये पहिला असा हात घालायचा, असं पीठ लावून घ्यायचं हाताला आणि त्याच्यानंतर आपण हे सारण घ्यायचं, असं सारण भरायचं.
हाताला चिपकतो ना, तर काय करायचं, असं हात पिठामध्ये घालायचा. हे बघा, आता तुम्हाला पहिली एक लाटून दाखवते. पहिले हाताने अशी दाबून घ्यायची हळूहळू, आणि नंतर आहे ना अलगद अशी लाटायची. असं सारण बघा वरती दिसायला लागलं ना की आपलं लाटायचं थांबवायचं. आता सारण बाहेर आलं ना तर ते कसे माहितीये, पोळ्या करपतात. हे बघा, पूर्ण सारण बघा बाहेर आलंय, चांगलं एकदम मस्त दिसतंय. आपली पोळी एकदम रेडी झाली आहे. आणि आता समजा असं सारण बाहेर दिसतोय ना असं, तर काय करायचं, सुकं पीठ आहे ना असं त्याच्यावरती चोळायचं असं. आपली एक पोळी तयार. आपण पोळीचं सारण भरतो ना तसंच सारण भरायचं. पण आता मी तुम्हाला वाटेल ना तेव्हा बोलत असाल तुम्ही की खोबरं कशाला वाटलं, तर कशासाठी माहितीये का, हे असं सारण बनतो त्याचं चांगलं बारीक खोबरं होतं, आणि त्याचं सारण भरलं ना की ते पोळ्यांना चांगलं मिळून येतो, म्हणून ते खोबरं बारीक करायचं जरा. तुम्ही सर्वांनी मदत केली म्हणून माझ्या पोळ्या सगळ्या लाटून झाल्या. आणि किती पोळ्या झाल्या बघा. आता मी ते मोठे मोठे भरले आणि आतमध्ये सारण जास्त भरल्यामुळे एवढे कमी झाले. आणि तुम्ही जर छोट्या छोट्या बनवल्या तर तुमच्या जास्त होतील. तर आता गॅसकडे जाऊया आणि भाजायला मदत करा. चल, तवा ठेवलाय. आता तव्यावर आपले सगळे पोळ्या भाजून घेऊया. थोडं त्याच्यावरती आहे ना थोडासा पहिला तूप लावते. तव्याला तूप लावून घेतलाय. आता त्याच्यावरती मी पोळी टाकते. आता एक एक ताट खाली करते आणि एक एक पोळी भाजून देते ना, तशी तुम्ही एक एक खाऊन पटापट पटापट खायची सुरुवात करा. गरम गरम ही चाळण घेतली आहे. आता पोळी आपली अशी फिरवून घ्यायची. गॅस एकदम फुल ठेवलाय आणि फुल गॅसवरच आपल्याला आहे ना चांगले पोळ्या भाजून घ्यायचे. असं रुमाल घ्यायचा आणि रुमालाने असे पोळ्या दाबून दाबून चांगले भाजून घ्यायचे. बघा फुलतात ना. आता पहिली पोळी कोण खाणार सांगा. अशीच आहे ना ती बाजू पण अशीच रुमालाने दाबून अशी चांगली भाजून काढायची. पोळी चांगली भाजल्याच्या नंतरच आपण त्याला तूप लावायचा. आता पोळीला तूप लावते. पोळी आपली चांगली फुगली होती, अजून पण फुगते. एक म्हण आहे माहितीये, खाईन तुपाशी नाही तर राहीन उपाशी. सर्व पोळ्या झाले भाजून. 2 भाजायचे राहिले, 1 आणि 2. हे सर्व पोळ्या झाले. मस्त पोळ्या झाले तुपाचे. तर आता आपण पोळी खाऊन दाखवूया. एकदम खुसखुशीत झाली आहे. तुकडा पण कसा पटकन मोडतोय, चिकट नाही एकदम. बघा, चला पटापट खायची सुरुवात करा माझ्या बरोबर. खुसखुशीत एकदम झाली आहे. ते आपण साधनामध्ये पण घी टाकलंय, म्हणजे तूप टाकलंय, आणि पिठामध्ये पण तूप टाकलंय, त्याच्यामुळे ती पोळी खुसखुशीत झाली एकदम. कशाबरोबर पण खायची गरज नाही, काही सुद्धा याच्या बरोबर नको. आपण पुरणपोळी खातो ना तशीच लागते, पण याची टेस्ट आहे ना मोदकासारखी लागते, कारण आतमध्ये खोबऱ्याचं साधन आहे. एकदम पोळी एकदम मस्त झालेली आहे, छान झाली आहे. तुम्हाला माझी पोळी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवा. आणि या पोळ्या करायला विसरू नका, आठवणीने करा आणि मला कमेंट मध्ये सांगा कसे झाले ते.